Hello everyone, my name is Arya. Welcome to Arya and Rani's beautiful world. Today, my video topic is very different. It's about my Panasonic microwave. My mom and dad brought this new white microwave for me because I like grill, bake, yummy food. So my mom will make for me now. She will give the information about the microwave. This is not only a microwave. This is also an air fryer. What about once? This is a microwave and air fryer all in one. नमस्कार. तर हा आहे पॅनासोनिक मायक्रोवेव्ह ओव्हन. इथे असा मॉडेल नंबर दिलेला आहे NCT 65mm. खूप छान ब्रँडेड कंपनी आहे पॅनासोनिक. अशा पद्धतीचा हा सिल्वर कलरचा मायक्रोवेव्ह आहे. अजून ओपन केला नाही आहे. बाहेरूनच थोडे डिटेल्स मी दाखवते. पॅनासोनिक कंपनी. याची कॅपॅसिटी आहे 27 लिटर. कन्व्हेक्शन 100-200 सेल्सिअस. ग्रिल आहे. मायक्रोवेव्ह आहे 900. अशा पद्धतीने हा दिसणार आहे. सिल्वर कलरमध्ये असणार आहे. ओपन केल्यावरती मी दाखवेलच. त्याच्यानंतर ह्या साईडला कन्व्हेक्शन, ऑटो डिफ्रोस्ट, त्याच्यानंतर क्विक 30 मिनिट्सचे जे असतील. ग्रिल आहे, मायक्रोवेव्ह आहे. कॉम्बिनेशन फूडसुद्धा तुम्ही बनवू शकता. ग्रिल, बेकिंग ॲट अ टाईम. टर्न टेबल आहे त्याच्यामध्ये. कॅपॅसिटी ऑलरेडी आय मेन्शन. ऑटो मेनूसुद्धा आहे त्याच्यामध्ये. टाईम तुम्ही फिक्स करू शकतात. याची एक सगळ्यात खासियत म्हणजे चाइल्ड लॉक त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर 4 हेल्दी मेनू. या अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे मेनू. जसे आर्यने सांगितलं की त्याला फ्रेंच फ्राईज वगैरे हे आवडतं, तर हे सगळं करू शकणार आहे याच्यामध्ये. मेड इन PRC. क्लॅम्प ऑन साईड्स ओनली. तर अशा पद्धतीचं हे बाहेरून हा बॉक्स दिसत आहे. खूप मोठा असा हा बॉक्स आहे आणि चांगलंच हेवी हा मायक्रोवेव्ह आहे. चांगला वजनदार आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. चला तर मग आता आपण इथून वरतून ओपन करून हा मायक्रोवेव्ह नक्की कशा पद्धतीने ऑपरेट करता येईल आणि कसं आहे ते आपण आता चेक करूया. कमा आर्या. तर अशा पद्धतीने हे ओपन केलेलं आहे मायक्रोवेव्ह आणि तुम्ही बघू शकतात की खूप सुंदर कलर आहे. असा सिल्वर, मेटॅलिक सिल्वर वरती आहे. तर छान कलर मिळाला आहे. आणि याचं पॅनल जर तुम्ही पाहिलं तर ते सुद्धा ऑटोमॅटिक आहे अशा पद्धतीने. आणि आर्याने जे सांगितलं की एअर फ्राईंग हे एक मायक्रोवेव्ह तर आहेच, पण त्याच्याबरोबर एअर फ्राय हा ऑप्शनसुद्धा याच्यामध्ये मिळालेला आहे. कारण खूप साऱ्या आता गोष्टी ज्या आहेत तर त्या ऑइलमध्ये बनवल्या जातात आणि एअर फ्रायर हा एक ऑप्शन आहे चांगला की ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की 0% ऑइल म्हणजे विदाऊट ऑइल तुम्ही रेसिपीज बनवू शकतात. आणि हे हेल्थसाठी खूप चांगलं आहे. तेच इथे हेल्दी मेनू म्हणून जे दिलेलं आहे तर तिथे तुम्ही तसा वापर करू शकतात. फ्रेंच फ्राईज किंवा चिकन नगेट्स या सगळ्या गोष्टींसाठी खूप जास्त ऑइल लागतं आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही एअर फ्रायरमध्ये विदाऊट ऑइल बनवू शकतात. हेच याचं एक मेन वैशिष्ट्य आहे. हे ओपन केलं आहे मी आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे खूप सारे मेनूज दिलेले आहेत की हे मेनू तुम्ही या मायक्रोवेव्हमध्ये बनवू शकतात. साईड डिश. त्याच्यानंतर या पोर्शनमध्ये सुद्धा खाली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिश दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने इथे 101 तुम्ही रेसिपीज इथे त्यांनी सांगितलेल्या आहेत की कशा पद्धतीने बनवू शकतात आणि बाकीही तुम्ही बनवू शकता. आता याच्या आतमध्ये हे काय आहे ते आपण बघूया. त्याचं सामान हा मी आता बाहेर काढते आणि लेट्स सी. हे जर तुम्ही बघणार तर सर्वात आधी हे मॅन्युअल बुक दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही सगळे त्याची जे इन्फॉर्मेशन आहे ती रीड करू शकतात आणि काय मेनू आहेत, कशा पद्धतीने बनवायचे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात. त्याच्यानंतर हे ग्रिलसाठी दिलेलं आहे. हे तुम्ही बघू शकतात की स्टेनलेस स्टीलच्या 2
ग्रिल दिलेलं आहेत. ही एक लॉंग हाईटसाठी आहे आणि याची तुम्ही लेग बघू शकतात की लहान आहेत. हे शॉर्ट हाईटसाठी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही ग्रिल्सचा यूज करू शकता चिकन वगैरे या गोष्टी ग्रिल करण्यासाठी. आणि ही अतिशय अशी एक मजबूत टर्न टेबल ग्लास प्लेट दिलेली आहे. इथे 3 वॉल्व्ससुद्धा तुम्हाला दिसत आहेत की ज्याच्याने तुम्ही ते फिट करू शकतात. तर आतमधला पोर्शन जर तुम्ही पाहिला तर खूप छान असं स्टेनलेस स्टीलचा वापर केलेला आहे. पूर्ण स्टील आहे आतमध्ये. आणि त्याच्यानंतर हे पाठीमागे कन्व्हेक्शन फॅन दिलेला आहे. आतमधली बॉडी अगदी मजबूत आणि छान पद्धतीने बनवलेली आहे. इथे तुम्ही ते टर्न टेबल ठेवून तुम्ही त्याच्यावरती जेवण जे आहे ते बनवू शकतात. इथे एक जे स्कॅनर म्हणून दिलेलं आहे, तर तुम्ही त्या स्कॅनरवरती स्कॅन केलं तर तुम्ही खूप साऱ्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्ही त्याच्यावरती बघू शकतात डायरेक्ट त्या वेब पेजवरती जाऊन. खाली इथे त्यांनी डिस्टन्स ठेवलेला आहे, त्याच्यामुळे हाईट आहे थोडी, तर त्याच्यामुळे तुम्ही कुठे पण हा जो मायक्रोवेव्ह येतो तो इझिली तुम्ही मूव्ह करू शकतात. हे बघा अशा पद्धतीने इझिली तो मूव्ह होतो आहे. त्यानंतर या इथे बॅक साईडला सुद्धा एक्झॉस्ट आहे. जपान टेक्नॉलॉजी आहे ही. आणि इथेच एक वायर आहे ज्याच्याने तुम्ही मायक्रोवेव्ह सुरू करू शकतात. आणि इथे हा एक स्टँड दिलेला आहे की तिथे ती वायर जी आहे तर ती व्यवस्थितरित्या तुम्ही सेफली तिथे अडकू शकतात. असा हा बॅक साईडचा पोर्शन आहे मायक्रोवेव्हचा. चला तर मग आपण आता सुरू करून बघूया. अशी जी बॅक साईड आणि साईडला खाली सगळीकडे ज्या पद्धतीने हे सिस्टीम दिलेले आहे तशी तुम्हाला फक्त पॅनासॉनिकमध्येच बघायला मिळणार, दुसरीकडे नाही. आणि हेच त्याचं एक वैशिष्ट्य दिसून येतं. आणि त्यातही मी पिन लावली आहे आणि जस्ट आय ऑन द पॅनासॉनिक मायक्रोवेव्ह. आणि हे बघा इथे स्टार्ट झाला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की लाईट चालू झाला आहे. अतिशय सुंदर असं आतमध्ये त्यांनी बनवलं आहे स्ट्रक्चर त्याचं. आणि स्टील बॉडी असल्यामुळे खूप इझिली तुम्ही ते क्लीन पण करू शकतात आणि खूप छान दिसणार आहे. आता इथे बाहेर जे पॅनलवरती त्यांनी सांगितलेलं आहे कन्व्हेक्शन, म्हणजे तुम्ही जे पण काही बनवायचं आहे मायक्रोवेव्हमध्ये तर तुम्ही सगळ्यात पहिले ते प्रीहीट करू शकतात. ते प्रीहीट तुम्ही मग 160 170 अशा पद्धतीने पिझ्झा केक यानुसार तुम्ही ते कन्व्हेक्शन चेंज करू शकतात. आणि इथे प्रीहीट सुरू होईल. त्याच्यानंतर हे बघा ग्रिलचं ऑप्शन आहे. ग्रिल 1 ग्रिल 2 अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात टेम्परेचर वाईज. त्याच्यानंतर मायक्रोवेव्ह पॉवर आहे. त्याच्यानंतर हा जो टाईम आहे 10 सेकंड तुम्हाला ठेवायचा आहे की 1 मिनिट का 10 मिनिट, हे सगळं तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने जेवण बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही तो टायमर जो आहे तो लावू शकतात. त्याच्यानंतर आहे कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला जर हीट पण करायचं आहे, जेवण गरम करायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ग्रिल करायचं आहे तर तुम्ही त्या पद्धतीने हे जे C1 जे आहे कॉम्बिनेशन 1 ठेवायचं आहे, 2 ठेवायचं आहे का 3 ठेवायचं आहे. 3 जर ठेवलं तर तुम्ही वरती बघू शकतात की जे ऑप्शन आहे कन्व्हेक्शन प्लस ग्रिल प्लस मायक्रो पॉवर हीट ते सगळं एकाच वेळेस होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कॉम्बिनेशन करू शकतात. त्याच्यानंतर हा एक ऑप्शन आहे तो म्हणजे ऑटो डिफ्रॉस्ट. ऑटो डिफ्रॉस्टमध्ये जर अचानकपणे जर कोणी जर आलं पाहुणे वगैरे आणि जर खूप जास्त जर एखादा आता तुम्हाला जर पनीर बनवायचं आहे किंवा चिकन बनवायचं आहे तर त्या टायमाला ते खूप जर बर्फ त्याच्यात जाम झाला असेल आणि तुम्हाला लवकरात लवकर जर जेवण बनवायचं असेल तर तुम्ही हे डिफ्रॉस्ट म्हणून तुम्ही ठेवू शकतात. आणि इथे तुम्ही ठेवल्यानंतर ते स्टार्ट केलं की ते लवकरात लवकर डिफ्रॉस्ट होऊन तुम्ही ते जेवण बनवू शकतात. त्याच्यानंतर हा एक टाईम कुक. हा अलार्मसारखा आहे. तुम्हाला कधी कोणत्या टायमाला जेवण बनवायचं आहे तो टाईम तुम्हाला सांगतो. हे बघा तुम्हाला तर अलार्म ऑटोमॅटिकली चालू होईल तो. त्याच्यानंतर याचा जास्त करून यूज केला जातो ऑटो रिहीट.
जेवण गरम करण्यासाठी खास करून याचा यूज केला जातो. तर अशा पद्धतीने जेवण किती थंड आहे, म्हणजे अगोदर बनवलेलं जेवण आहे ते तुम्ही पुन्हा रिहीट करू शकता. तर त्याच्या वेळेस तुम्ही ते याच्यामध्ये चेंज करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात मेन मेनू जो आहे तो म्हणजे हेल्दी मेनू. हेल्दी मेनूमध्येच एअर फ्रायरच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या येतात. तुम्ही फ्रेंच फ्राईज वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एअर फ्रायरमध्ये या बनवू शकतात. तसंच रिबेक करू शकतात. याचासुद्धा तुम्ही टायमर लावून तशा पद्धतीने कोणती ग्रिल यूज करायची आहे त्याचासुद्धा तिथे पिक्चर त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मेन डिश आहेत. मेन डिशमध्ये तुम्हाला इथे ज्या या डिश आहेत, इथे मेन डिश म्हणून तुम्ही दिसू शकतात की 10 to 23 इट्स अ मेन डिश. तर ह्या डिश तुम्ही याच्यात बनवू शकतात. त्याचा जो नंबर आहे जसं 10, 11, 15 त्याचा जो नंबर आहे तर तो नंबर फक्त तुम्हाला प्रेस करायचा आहे. जसं की आता 15 आहे. तर 15 नंबरची डिश तुम्ही आता तिथे त्यांनी लिहिली, तर तुम्ही ठेवून तुम्ही इथे फक्त स्टार्ट करायचं आहे. तर ती डिश तुम्ही तिथे बनवू शकता. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या मेन डिश त्यांनी सांगितलेल्या आहेत. सेम त्याप्रमाणे साईड डिश आहेत, ड्राय सूप आहे, स्नॅक आहे, ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. तंदुरी ग्रिल, त्याच्यासाठी तुम्ही ह्या ज्या ग्रिल्स आहेत ते तुम्ही यूज करू शकतात. अशा पद्धतीने जॅपनीज डेझर्ट आणि केक बनवू शकतात. हे एक आहे डाऊन आणि अप, कारण दोघं साईडला त्यांनी हेडचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला डाऊन हीट हवी आहे का अप हवी आहे, तर ते सुद्धा तिथे तुम्ही प्रेस करून तशा पद्धतीने बनवू शकतात. टाईम ॲड करू शकतात. त्याच्यानंतर 30 क्विक, नंतर इथे स्टॉप आणि स्टार्ट हे 2 ऑप्शन आहे. तर अशा पद्धतीने हा नवीन मायक्रोवेव्ह आणलेला आहे. इथे सगळ्या ज्या डिश आहेत तर त्याचा नंबर तिथे त्यांनी सांगितलेला आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकतात. अशा पद्धतीने मी इथे टर्न टेबल ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती तुम्ही हे असं ठेवून ग्रिल करू शकतात, बेक करू शकतात. तर सकाळच्या वेळेस खूप धावपळ असते, टिफिन बनवायचे असतात. तर अशा वेळेस मायक्रोवेव्हचा यूज खूप उत्तमरित्या केला जाऊ शकतो आणि खूप सुपरफास्ट कामं याच्यामध्ये केली जाऊ शकतात. तर त्याच्यासाठी सुद्धा खूप युजफुल आहे. खूप झटपट याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या बेक, ग्रिल, रीट होऊ शकतात. तर हे बुक मी ओपन केलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यात मिळून जाईल. ही अरबी लँग्वेजमध्ये आहे आणि त्याच्यानंतर ही इंग्लिशमध्ये, अशा 2 लँग्वेजमध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कोणती रेसिपी कशा पद्धतीने बनवायची आहे, कोणते बटन त्याच्यासाठी प्रेस करावे लागतील, कशा पद्धतीने मायक्रोवेव्ह सेट करावा लागेल, ते सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आहे. हे सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने सगळं एक पॅनलचं आणि त्याच्यानंतर सगळ्या रेसिपीज त्यांनी दिलेलं आहे. जसं कॉम्बिनेशन मी सांगितलेलं होतं की C1, C2, C1मध्ये काय येणार, ग्रॅटिन पास्ता, त्याच्यानंतर पोटॅटो, त्याच्यानंतर C2साठी तुम्ही स्मॉल पेस्ट्री आयटम, जे बनवायचं आहे तुम्हाला त्यानुसार तुम्हाला तो टाईम, त्याच्यानंतर पॅनल सेट करायचा आहे आणि मग ते तुम्ही बनवू शकतात. त्याच्यानंतर सगळीच इन्फॉर्मेशन त्यांनी इथे सांगितलेले आहे. कशाचा यूज काय होतो ते सर्वच त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर तुम्ही हे बुक त्या पद्धतीने रीड करून तुम्ही सगळं करू शकतात. त्याच्यानंतर सगळ्या कशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे जे डिशेस आहेत तर त्या डिशेस कशा बनवायच्या तर त्यासुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. तर हे बुक व्यवस्थित रीड केलं तर तुम्हाला एक आयडिया येणार कशा पद्धतीने ते बनवायचं आहे. तर नक्कीच याच्यामध्ये आता आम्ही वेगवेगळ्या डिश बनवू आणि आर्याला ज्या आवडतात गोष्टी तर त्या आम्ही नक्कीच याच्यामध्ये बनवणार आणि एखादी रेसिपी किंवा डिश नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडेल. तुमच्यासमोरच आता मी एक पाणी गरम करून दाखवते की कशा पद्धतीने पाणी गरम होतं. मी टाईम लावते जस्ट 30 सेकंडचा आणि इथे स्टार्ट करते. हे बघा आतमध्ये स्टार्ट झालं आहे. हे मला असं स्टिकर काढावं लागेल. टर्न टेबल टर्न होते. इथे टाईम चालू झाला आहे. हे बघा आणि जसं टाईम संपला तर ते ऑटोमॅटिकली बीप बीप सुरू होतं, म्हणजे आपणही समजू शकतो की झालं आहे म्हणून. बघू आता पाणी गरम झालं आहे का 30 सेकंडमध्येच. जस्ट ओपन. भरपूर पाणी गरम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की त्याच्यातून अक्षरशः स्टीम बाहेर येत आहे. 30 सेकंडमध्येच इतकं गरम पाणी झालेलं आहे.
तर खरंच यूजफुल आहे आणि मला तर पर्सनली खूप आवडलेलं आहे. असंच वेगवेगळं तुम्ही काही काही बनवू शकतात. चहासुद्धा खूप लवकर रेडी होऊ शकतो याच्यात. तर खरंच उत्तम असं हे ऑप्शन आहे. पॅनासॉनिक इज द ब्रँडेड कंपनी आणि खूप छान वाटलं मला हा मायक्रोवेव्ह. तुम्हालाही कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या मायक्रोवेव्हची प्राईस म्हणणार तर 750 अशी याची प्राईस आहे. म्हणजे अराऊंड इंडियन रुपीजमध्ये ते 17,000पर्यंत येऊन जाणार. तर मला तर छान वाटत आहे. बघू आता त्याच्यामध्ये करून. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्कीच आर्या अँड गरिमाज ब्युटिफुल वर्ल्ड या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. सो थँक्यू सो मच. अशीच नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही नक्कीच लवकर परत येऊ. थँक्यू. टेक केअर.